नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आजच्या दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छा. आजचा दैनिक गोमंतक तुम्ही वाचला असेलच. त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. गोवा साहित्य सेवक मंडळाचे 29वे मराठी साहित्य संमेलन काणकोण येथील आदर्श युवक संघातर्फे 13 व 14 जानेवारी रोजी काणकोण येथे घेण्यात येणार आहे. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून गोवा विधानसभेचे सभापती रमेश तवडकर यांची तर कार्याध्यक्षपदी पैंगीणचे उपसरपंच सुनील पैंगीणकर यांची निवड करण्यात आली आहे. पुढच्या काही दिवसात स्वागत सदस्यांची बैठक घेऊन संमेलनाच्या विविध उपसमित्यांची निवड करण्यात येणार आहे. संमेलनाध्यक्षांची निवड करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. राज्यातील सर्व प्रमुख कदंब बस स्थानकावर आता मद्यपी चालकांसाठी चाचणी करण्यासाठी अल्कोमीटरची व्यवस्था करण्यात आली आहे. कदंब वाहतूक मंडळाने संचालक महामंडळाच्या बैठकीत मद्यपी चालकांचा समुपदेश करण्याचा निर्णय घेतला असल्याचे महामंडळाचे महाव्यवस्थापक संजय घाटे यांनी सांगितले. अलीकडेच काही कदंब बस चालक दारूच्या नशेत रात्रीच्या वेळी बेशिस्तपणे गाडी चालवताना आढळून आले आहेत. समुपदेशनामुळे वाहन चालकांच्या वैयक्तिक समस्या सोडवण्याबरोबरच दारूच्या व्यसनावर मात करण्यास मदत होईल आणि अपघातही कमी होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे व्हिजन असलेल्या व्होकल फॉर लोकलमध्ये गोव्यातील महिलांचे कार्य मोठे आहे. पंतप्रधानांची विचारधारा पुढे नेत महिलांना आणखीन बळकटी देण्यासाठी महिला फेडरेशनची स्थापना केली जाणार आहे, असे महिला आणि बाल कल्याण मंत्री विश्वजित राणे यांनी सांगितले. महिलांकडून विविध पारंपरिक व्यवसाय केले जातात. यात पारंपरिक खाद्यपदार्थांना योग्य बाजारपेठ मिळावी, तसेच त्यांना योग्य तो मोबदला मिळावा यासाठी सर्व तालुक्यांमध्ये या महिलांना उद्योगासाठी जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसेच त्यांच्या सर्व समस्या महिला बाल कल्याण खात्यामार्फत सोडवल्या जातील. सरकार महिला सशक्तीकरणासाठी विविध उपक्रमही राबवित असल्याची माहिती विश्वजित राणे यांनी दिली. तर या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या बातम्या असतील तर त्या आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.